शकता सर. ते ऍडमिट करण्यासाठी त्या सारखं सारखं हे करावं लागतं ना. नाही मी ओके. ते लाईट आल्यानंतर करतो मी ते. आता मोबाईल Yes, वरती yes. सेटिंग नाही करता येत ती. ओके ओके ओके. पवार सर सुरू करूया. Yes sir, we'll start. ओके ओके. मी सगळ्यांचं कोकण विभागीय ऑनलाईन मार्गदर्शन व्याख्यान मालिकेमध्ये शब्द सुमनाने सर्वांचं स्वागत करतो. शिवाई शिक्षण प्रसारक मंडळ महाड संचलित सुंदरराव मोरे कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय पोलादपूर. मी डॉक्टर प्राध्यापक नाथीराम राठोड, डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्स. मी सगळ्यांचं या मार्गदर्शन मालिकेमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सुंदरराव मोरे कला वाणिज्य विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात ही व्याख्यानमाला आपण का सुरू करण्यात आली, तर आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर दीपक रावेरकर सरांच्या विचारसरणीनुसार की गेल्या 2 वर्षामध्ये आता जे टीवायला जे तृतीय वर्ष वाणिज्य शाखेत शिकत असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचे फर्स्ट सेमिस्टर, सेकंड सेमिस्टर, थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टर हे 4ही सेमिस्टर हे ऑनलाईन झालेलं आहे. आणि आता टीवायला तृतीय वर्ष वाणिज्य शाखेतील 5व्या सेमिस्टरसाठी आता जे पेपर आहोत आपण पेपर देणार आहोत ते ऑफलाईन देणार आहोत. काही विद्यार्थी तणावाखाली आहेत. ही तणावमुक्त करण्यासाठी, विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्यासाठी, विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी त्या जे विशेष शिक्षक आहेत, तज्ञ शिक्षक आहेत यांचा आपण शुक्रवारपासून ही मालिका, ही ऑनलाईन मार्गदर्शन व्याख्यान मालिका आपण सुरू केलेली आहे. आज तृतीय वर्ष वाणिज्य शाखेतील व्यवसाय अर्थशास्त्र, बिझनेस इकॉनॉमिक्स या विषयासाठी आपण ऑनलाईन मार्गदर्शन व्याख्यान ठेवलेले आहे. या व्याख्यानासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र डॉक्टर शिवाजी पवार, मुलुंड कॉलेज, मुलुंड, मुंबई या कॉलेजचे ते तज्ञ प्राध्यापक आणि अनुभवी प्राध्यापक आहेत. सरांचं जर बायोडाटा वाचलं तर मला असं वाटतं की 10-15 मिनिट सहज लागेल, एवढं मोठं बायोडाटा आहे. सर एचओडी आहेत, असिस्टंट प्रोफेसर, डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्स. सरांचं शैक्षणिक पात्रता आहे BA, MA, BEd, MPhil, PhD, नेट असं त्यांचं शिक्षणाचं म्हणजे त्यांचं शिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर ना PhD गाईड आहेत. BOS मेंबर होते ते 2017-18ला. VC नॉमिनी म्हणून पेपर सेटर, एक्झामिनर, मॉडरेटर. त्याच्यानंतर आविष्कार मध्ये जजची भूमिका बजावलेली आहे. सर हे केरळ येथे झालेल्या NSS मुंबई युनिव्हर्सिटी युनिटचे ते संघाचे नेतृत्व केलेले आहे. म्हणजे 600 शिबिर मध्ये सरांना 23 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. PG लेवलला 23 वर्ष आणि PG लेवलला 15 वर्ष आणि UG लेवलला 23 वर्ष. सरांचं संशोधन पेपरचं जर आपण बघितलं म्हणजे शोध निबंधाचं आपण जर प्रकाशन बघितलं तर सरांचं राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि विद्यापीठ स्तरावर अनेक प्रकारचे पेपर त्यांनी सादर केलेले आहेत. अशा या आपल्या प्रदीर्घ अनुभव शिक्षक असलेले माननीय डॉक्टर शिवाजी पवार सरांचं मी शब्द सुमनाने या ऑनलाईन मार्गदर्शन शिबिरामध्ये किंवा या मालिकेमध्ये मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि मी सरांना विनंती करतो की आमच्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि त्यांचं जे काही मनोबल वाढवण्यासाठी त्याच्या ते युनिट नुसार जे आपले 4 युनिट आहेत, 4 युनिट नुसार आपल्याला मार्गदर्शन करावं असं मी कळकळीचं विनंती करतो. ओव्हर टू यू सर. पवार सर. Okay, thank you sir. Am I audible sir? Yes sir, audible. Okay, thank you sir. First of all, students, I would like to thank the college principal Deepak Raverkar sir and also Professor Dr. Nathiram Rathod sir and the management of these institutions to invite me to deliver the lecture
for the expert series lecture for the TY BCom. So I'm really thankful to everyone for giving the opportunity to me here. Thank you very much. What is the introduction given by Professor Nathiram Rathod sir? Sir, I really thank what you introduced. I am very happy, and now I am starting my session. See the students here, TY BCom Business Economics paper 5 is your paper. Sir already introduced me because our most of the students are in Marathi. So whenever you feel if you are not understood anything, you can just ask me. I will convert, or I will also explain the few things in Marathi also for your simplification part. So first we'll basically, I really like the college initiatives, especially for started for you. The reason is that we already face the COVID-19 situation last 2.5 years, and most of all the 4 semester you have almost giving the online examination, and now the first time you are going to face the offline exam for the University of Mumbai, and therefore the responsibility on your head is really increased. The reason behind this, online to offline, it's a challenge for you. चॅलेंज म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं ती सगळ्यात मोठी जबाबदारी आज तुमच्यावरती आलेली आहे की ऑनलाईन मध्ये परीक्षा दिल्यानंतर ऑफलाईनला आल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी सामोरं जायचं हे तुम्हाला या ठिकाणी एक तुमच्यासाठी एक दिव्य असेल असं मी म्हणेन. आणि त्याचं कारण असं आहे की गेली 4 सेमिस्टर तुम्ही ऑनलाईन एक्झाम दिलेली आहे. तुमचा लिहिण्याचा सराव या ठिकाणी कमी झालेला आहे. तुमचा लिहिण्याचा जो स्पीड आहे तो कमी झालेला आहे. आणि ते सगळं तुम्हाला एकत्रीकरण करून you have to face the challenges in a very good manner to put your all the efforts in the examination paper. And basically our paper, that is the Business Economics paper 5, because at the FY BCom level you already learned all the micro economic concepts in both the semester. SY BCom in the 3rd semester you learn the macroeconomics, and 4th semester you learn the public finance, and now the 5th semester is totally different than the earlier 4 semester. For example, we are basically learning in this semester all the developmental issues of the Indian economy. So therefore I already subdivided my lecture in such a way की सर्वात प्रथम मी सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पेपरचं स्वरूप या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर मॉड्यूल वाईज कुठे कुठे तुम्ही चांगल्या प्रकारे हायलाइट करायचे त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करीन एव्हरी मॉड्यूल. And then thereafter I will also give the certain tricks to you, that is how to score a maximum marks in this particular paper. And lastly, I will also give the time for the question answer session. So I am just trying to share my screen. Sir, can I share the screen for students now? Okay, I'll try. Yes, sir, you can share the screen. Okay, thank you, sir. Yes, students, my screen is visible for you. Yes, sir. Okay, thank you, dear. Thank you very much. Yeah. See, this is the first slide where you can simply see that is a paper pattern for the TY BCom semester 5. As we all know that the instructions also I am repeating because many times we never follow the instruction, such as all questions are compulsory. तुम्हाला प्रश्नपत्रिकेत 6 प्रश्न असतील आणि ते सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. Then figures to the right, as you can see my cursor, that indicating the marks for this question paper. And at the same time, wherever possible, you have to draw the charts. I am not saying the diagram because the diagrammatical part is not there in the semester 5. But whenever is possible, you have to charge काही तक्त्यांच्या द्वारे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टीकरण लिहू शकता. So you can simply see that question number 1 is concerned with multiple choice questions, बहुपर्यायी प्रश्न. आता या ठिकाणी बऱ्याच वेळेस मी मध्ये मध्ये तुम्हाला काहीतरी हिंट पण देत जाईल की कसं तुम्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची. सो मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स हिअर कॅरिंग द 10 मार्क्स, यासाठी 10 मार्क दिले आहेत, परंतु तुम्हाला या ठिकाणी 12 MCQs देण्यात येते. 12 इन द सेन्स बिकॉज वी हॅव द 4 मॉड्यूल्स. आपल्याकडे 4 मॉड्यूल 4 युनिट आहेत
प्रत्येक मॉड्यूल वरती 3 MCQ सेट केलेले आहेत. 4 × 3 = almost 12. So we are giving the equal balanced weightage for the every chapter. प्रत्येक मॉड्यूलला त्या ठिकाणी 3 MCQs याप्रमाणे 12 MCQs विचारले जातील आणि त्याप्रमाणे तुम्हाला 10 त्यातले लिहायचे आहेत. यू कॅन ऑल्सो सॉल्व द 12 ऑल्सो. तुम्ही जर कॉन्फिडंट असाल तर तुम्ही कोणतेही 10 बरोबर लिहा. You will get the full 10 marks. If you are not confident, you can solve the extra also. That is not an issue. So, and here the point is that every module carrying the 3 MCQs only. Then again the similar question number 1B we have, that is a state whether the following statements are true or false. आता या ठिकाणी तुम्हाला रिझन्स लिहायचे नाही. बहुतेक मुलं बहुतेक विसरून जातात आणि ते रिझन पण कारण पण देतात. Here we have clearly mentioned that we have to only state whether the... हा बोला सर. हा सर. ऍक्च्युली ना आपलं फक्त स्क्रीन दिसते आहे डॉक्युमेंट म्हणून, ते अजून तुम्ही प्ले वगैरे केलेलं नाहीये. नाही का सर? बरं ठीक आहे. कारण मी शेअर केलेली स्क्रीनवरती काही दिसत नाही. स्क्रीन दिसते आहे आम्हाला, फक्त ते लिस्ट दिसते, ती ओपन केलेली नाहीये तुम्ही. काही ऑप्शन आहे का? तुमचं जे एक्सपर्ट सिरीज लेक्चर आहे ना, TY BCom सेम 5, त्याच्यावरती क्लिक करून ओपन करा ना तिला. ओके, याच्यावरती का? डबल क्लिक करा सर त्याला, डबल क्लिक. आता दिसतंय सर? नाही अजून? नाही. बरं मी स्क्रीन शेअरिंग केली. स्क्रीन शेअरच आहे ऑलरेडी सर. फक्त जे एक्सपर्ट सिरीज लेक्चर TY BCom सेम 5चं PPT जे आहे ना, ती PPT तुम्ही ओपन केलेली नाही अजून. नाही का? कारण मी इथे तर ओपन करायला काही ऑप्शन नाही. आम्हाला दिसते तिथं आर्टिकल ऑन महात्मा गांधी दिसते, BCom एक्सटर्नल दिसते, PPT ऑन बॅक ऑफिस ऑपरेशन दिसते. ते सगळं दिसतंय आम्हाला, फक्त PPT ती ओपन केलेली नाही, एवढं सांगायचं फक्त मला. डॉक्युमेंट सेक्शन ओपन आहे सर तुमचा. बरोबर, बघतो मी 1 मिनिट. थोडासा वेळ द्या. येस सर, आता PPT दिसते. दिसते ना? सर आता दिसते का काही? हॅलो सर. हो सर, दिसते का सर? बरोबर दिसते आता. दिसते ना? हो. हा, तो पेपर पॅटर्न जो आहे ना सर, ती इमेज तुम्ही टाकलेली आहे ती खूप छोटी आहे. तेच. तर तिला एनलार्ज, मला वाटतं ती साईज, त्याच्या रिझोल्युशन कमी आहेत, त्याच्यामुळे ती साईज झालेली आहे. त्याच्यामुळे दुसरी PPT चालू करा सर. बरं ठीक आहे. परत
सर आता दिसतंय स्क्रीन मध्ये काही? येस सर पेपर दिसतोय 100 मार्कांचा. येस सर, या. ओके, shall I continue, sir? येस सर. Yeah, thank you, sir. Thank you so much. See the students, I was talking about the multiple choice questions that is carrying the 10 marks. We'll ask the 12 questions. You have to solve the any 10. If you're confident, solve only 12, or else you can solve all the 12. That is not an issue. And in case of the question number first B, state whether the following statements are true or false. So any 10 out of 12. Here also यामध्ये पण आपण काय करणार आहोत, प्रत्येक मॉड्यूल मधून 3 ट्रू और फॉल्स विचारू, 3 सेंटेन्स असतील प्रत्येक मॉड्यूल वरती, आणि त्या प्रकारे 4 मॉड्यूल मल्टीप्लाय 3, so the 12 true or false will be there. You have to solve the any 10. So that in the 12 marks. So here I am just telling you students, question number 1 is very, very important for you. If you are very confident, so you will be get entire 20 marks for your paper. Easily you can earn. And the questions in this paper is very, very simple. 4 options will be there. You can easily choose for the correct, the important options from that paper. And here my suggestion is that here no need to write the question. You just write the question number 1A, and all the answers you have to write in sentences. But some of the students, what they doing the mistake, काही मुलं काय चूक करतात, प्रश्न पहिला A, त्याचं उत्तर काय, समजा पहिल्या प्रश्नाचं एकाचं उत्तर आहे A, तर 1 A, 2 C, 3 D, असं कधीही करायचं. You have to write the full word, correct word, because if you are writing the question A1, that's a B, A2 C, then you are troubling the examiner, because we are not going to assess only few papers, we have to assess the thousands of papers. So you always think about the mind of the examiner, and according to this you have to write your answer. So तुम्हाला या ठिकाणी पूर्ण प्रश्न द्यायची गरज नाही, फक्त उत्तर द्यायची, पण त्या ठिकाणी पूर्ण शब्दात लिहा. आणि चूक किंवा बरोबर मध्ये पण ट्रू और फॉल्स मध्ये, whether the question is true or false, strictly you have to write the true or false. इथे शॉर्टकट मारू नका. काही मुलं ट्रू म्हणजे असं बरोबरचं चिन्ह करतात आणि फॉल्स म्हणजे फुली देतात, असं पण करायचं नाही. सो नो नीड टू राईट द क्वेश्चन्स, बट यू हॅव टू write the full words, and then you will be save your time, as well as you will get the full 10 marks in this question. So this is the basically question number 1. Now I am just moving to the question number 2. See the students here, answer any 2 of the following out of 3 questions. And question number 2 is based on the module number 1. तुमचं जे पहिलं मॉड्यूल युनिट आहे त्याच्यावरती या ठिकाणी क्वेश्चन नंबर 2 हा आधारित आहे. त्याच्यामध्ये 3 प्रश्न येतील, A, B, C. You have to choose any 2. Any 2 means each question carrying 7.5 marks. प्रत्येक प्रश्नाला किती मार्क आहे, फक्त 7.5 मार्क. And according to your marks, as well as according to your time, you have to be decide how much length of your answer is needed. Many times when I took the expert series lecture in the most of the colleges, students always asking the doubt to me ki sir एका प्रश्नाच्या उत्तराला किती पॉइंट लिहायला पाहिजे. So question is really good, but I am always suggesting you, even most of the question answer if you see in the books also 20, 14, 15 points they give. If you are decide to write all the points in the examination, you can't complete your paper. तुमचा पेपर कधीही पूर्ण होणार नाही. तर त्यासाठी आपण काय करायला हवं की बेसिकली जे इम्पॉर्टंट पॉइंट असतात, इम्पॉर्टंट जे पहिले पॉइंट जे इम्पॉर्टंट असतात, नंतरचे कमी इम्पॉर्टंट असतात. तर माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या अनुभवाप्रमाणे मी एवढं सांगेन की कमीत कमी तुम्ही 10 पॉइंट लिहिले पाहिजे. आणि ते 10 पॉइंट लिहिताना पण मी टाइम टू आय विल गिव्ह द गायडन्स टू हाऊ टू गोइंग टू राईट द आन्सर्स. 10 पॉइंट मध्ये लिहिताना समजा एखादा प्रश्न तुम्ही सिलेक्ट केला, फॉर एक्झाम्पल, व्हॉट इज द रॅशनल ऑफ द न्यू इकॉनॉमिक पॉलिसी, फर्स्ट चॅप्टर. सो in this question answer only 3 more points they given. How you have to elaborate your points. First point is the introduction. लिहा, प्रस्तावना लिहा, शब्द लिहा, प्रस्तावना, A प्रस्तावना, आणि 1 line of the paragraph you have to write as an introduction, where who has announced this policy, in his which ministership, prime minister कोण होते, अर्थमंत्री कोण होते, ते लिहा. आणि ती पॉलिसी ते इंट्रोडक्शन झाल्यानंतर दुसरा पॉइंट तुमचा येईल की रॅशनल ऑफ दिस पॉलिसी, का आपण ती पॉलिसी स्वीकारली. त्याचे मेनली 3 points आहे, as you already aware about that. That is the first important point. Everybody know that that is the fiscal deficit was at the very much highest level. राजवित्तीय तूट वाढलेली होती. Inflation
मुद्रास्फीती खूप वाढली होती आणि बॅलन्स ऑफ पेमेंट डेफिसिट. हे 3 पॉईंटचं विश्लेषण तुम्ही दिल्यानंतर एक शेवटचा पॉईंट समारोप कन्क्लुजन तुम्ही लिहायला पाहिजे. Even the 3 points are there, but you have to elaborate your answer in such a way so the examiner will think की अरे स्टुडंट खूपच हुशार आहे, त्याला प्रश्न उत्तर कशी लिहायची चांगली माहिती आहे आणि ऑटोमॅटिक त्याच्या हातून त्याचे चांगले मार्क निघतील आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. So ABC 3 questions will be there. You have to choose any two, each question carrying the 7.5 marks. So the question 2 is basically based on the module number 2, module number 1, sorry. And question we are moving to the question number 3. Again remaining all the question number 2 पासून तर question number 5 पर्यंत सगळ्या प्रश्नांचं स्वरूप सेम आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल नाही. फक्त एक लक्ष ठेवा, प्रश्न दुसरा हा मॉड्यूल 1 आहे, प्रश्न तिसरा हा मॉड्यूल 2 वरती आहे, प्रश्न चौथा आहे ते मॉड्यूल 3 वर आहे आणि क्वेश्चन 5 जो आहे ते मॉड्यूल 4 वर आहे. सगळीकडे एबीसी एबीसी एबीसी, त्याच्यामध्ये तुम्ही कोणते पण त्या ठिकाणी 2 सोडायचे, तेवढा चॉईस तुम्हाला दिलेला आहे. सो दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. That is a 15 multiply 4 हे 60 मार्क्स झाले. पहिल्या प्रश्नाला 20 मार्क झाले, 80 मार्क. And the last question is carrying the 20 marks. That is very important scoring subject mark question also. Write notes on the any 4 out of 6. Here also you will have the choice of the options. तुम्हाला 6 शॉर्ट नोट देण्यात येतील, त्यातल्या तुम्ही कोणत्याही 4 लिहायचे. Now here how with these short notes also we are dividing, that also I am telling. पहिली शॉर्ट नोट असेल जी काही 30% ज्या संक्षिप्त टिपावर मिळणार ती मॉड्यूल नंबर 1 वर असेल. दुसरी शॉर्ट नोट मॉड्यूल नंबर 2 वर असेल. तिसरी शॉर्ट नोट मॉड्यूल नंबर 3 वर असेल आणि 4 शॉर्ट नोट असेल मॉड्यूल नंबर 4. उरलेल्या 2 ज्या शॉर्ट नोट्स आहेत त्या या 4ही मॉड्यूल मधील कोणत्याही मॉड्यूल वरती येऊ शकतात. तिथे तुम्हाला कुठल्या मॉड्यूल वरती 5वी टीप असेल 6वी असेल ते काही फिक्स सांगता येत नाही. इट इज द इंटरेस्ट ऑफ द एक्झामिनर or the paper setter. So this is the one more thing. Means if you think students की इकडे तुम्हाला 15 मार्क आहेत एका मॉड्यूलला आणि इथे तुम्हाला 5 मार्क आहेत, एका शॉर्ट नोटचे 5 मार्क जर घेतले आणि हे 15 घेतले तर प्रत्येक मॉड्यूलचं वेटेज किती झालं? जवळपास 20 मार्कांचं. 20 मार्क्स कॅरिंग फॉर द इच. सो 4 मॉड्यूल्स 80 झाले आणि पहिला प्रश्न ऑब्जेक्टिव्ह. सो अशा पद्धतीने हे पेपरचं पॅटर्न आपण विद्यापीठाच्या या एक्झामला सुरुवातीलाच आपण सांगितल्याप्रमाणे ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे पेपर सिटिंगचं काम चालू आहे. फक्त एकच आहे की तुम्ही तुमचा सराव वाढवण्यासाठी लिहिण्याची रोज थोडी थोडी प्रॅक्टिस करा. वन्स यू विल गेट द प्रॅक्टिस, डेफिनेटली युअर स्पीड विल बी इन्क्रीज, and once your speed will be increased, definitely you will score high. And I'm assured you, if you already studied, if you already started the marks, definitely you will be covered. I'm saying around more than 80 marks. No problem at all. O grade you can easily get in this subject. That is not an issue. Only the thing is that every chapter and every module you have to be studying in such a way की कुठल्याही त्याच्यामध्ये राहायला नको. So this is the paper pattern. I think everybody has understood. Students, are you understood the paper pattern of the TY become semester 5? If you have any doubt about the paper pattern, you can ask me. You can freely communicate with me. That is not an issue. तुम्हाला काही अडचण असेल पेपर पॅटर्न बद्दल तर तुम्ही आताही प्रश्न विचारू शकता. As session is open for you. Please start. Hey students, unmute yourself if you have any doubt, any problem about the paper pattern. ज्यांना प्रश्न आहे त्यांनी हँड रेज करा, म्हणजे मी त्याला अनम्यूट करेल. कमेंट मध्ये सर आलंय नो सर म्हणून, काही डाऊट नाही. ओके नो प्रॉब्लेम. नो सर आलेला आहे. ओके नो प्रॉब्लेम सर. So shall I move ahead, sir? Yes sir, yes. Yeah. Now see the students, the next part is that I'm just telling you which are the important points where you have to highlight. I think Subhat Binde raised the hand. Is Subhat, you want to ask anything? Sir, broad question की आम्हाला क्वेश्चन बँक मिळेल का? See, what is the slides I am sharing now in front of you? That is your question. Are you getting my point? Okay, please. So you have to be concentrate. What are the points I am sharing to you, and you have to work hard on these aspects only. You will be secured the good marks. Is it clear? Yes, Subodh? Okay. So anyway, students,
the module number 1 is concerned with, that is the macroeconomic overview of India. And in this module, we have already started, maybe you all the professors already completed the syllabus of the module number 1, that is the rationale of the new economic policy 1991, as already taught. याच्यावरती प्रश्न कोणत्या स्वरूपाचे येऊ शकतात? तर पहिलाच प्रश्न मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, explain, examine, comment, any word type of the word may come, answer will be the same. Don't confuse व्हायचं नाही. rational of the, म्हणजे आपण नवीन जी आर्थिक धोरण होतं 1991चं, ते आपण स्वीकारण्याची कारण काय होती, त्याच्या पाठीमागची भूमिका काय होती, रॅशनल काय होतं, हे या ठिकाणी आपल्याला यायचं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे या प्रश्नासाठी जर 3च मुद्दे असतील तर आपण मुद्दे कसे वाढवायचे ते आपल्या हातात असते. पहिला पॅरेग्राफ तुम्ही इंट्रोडक्शन लिहा, नंतर जे 3 रॅशनलचे मुद्दे आहेत ते तुम्ही लिहा, नंतर कन्क्लुजन लिहा, 4 पॉइंट्स झाले, त्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही लिहा, and you will get almost out of 7 marks. If you are writing in a well manner, you will definitely get the 7 marks or the 6 marks. Then in the same chapter, you have to concentrate on the important policy changes in the NEP 1991. आता NEP मध्ये जे कोणते चेंजेस, जे बदल त्या ठिकाणी घडवण्यात आले होते, त्याचे 2 प्रकार विभागणी केलेले आहे. तर ते 2 प्रकार सेपरेटली परीक्षेमध्ये विचारले जातील, एकत्र प्रश्न येणार नाही. एक तर त्या ठिकाणी डिमांड साइड, मागणीच्या साइडचा, दुसरा सप्लाय साइड. सो त्याच्यामध्ये जे काय सुधारणा गव्हर्नमेंटने ठरवल्या होत्या करायच्या, त्या स्ट्रक्चरल रिफॉर्म्स मध्ये तुमचे सगळे पॉइंट्स आले पाहिजे. आणि यावरती पण जस्ट टू फोकस एवढ्यासाठी करणं आवश्यक आहे, कारण तुम्ही जेव्हा हे सगळे प्रश्न थोरली वाचणार, संपूर्णपणे वाचणार, तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांची अभ्यास करण्याची गरज राहणार नाही. नो नीड टू स्टडी द MCQs as well as the even the true or false. Once you are reading this all the portion in a systematic manner, त्याच्यामध्ये तुमचा ऑब्जेक्टिव्हचा स्टडी ऑटोमॅटिक होऊन जाणार. So important policy changes in the NEP 1991 you have to highlight. Then we are moving to the second chapter of the same module, that is the government policy measures to promote the education, because we are talking about the social infrastructure. आणि सोशल इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये त्याचं मिनिंग तुम्हाला पहिल्या कुठल्याही प्रश्नामध्ये लिहायचं आहे. मिनिंग झाल्यानंतर यू हॅव टू कॉन्सन्ट्रेट की शैक्षणिक जे धोरण आहे बेसिकली टू प्रमोट द एज्युकेशन, त्याच्यासाठी सरकारने कोणते उपाय योजले, तर त्या प्रत्येक उपायांची योजना, इथे पॉइंट जास्त असतील तर ते मिनिमाइज करण्याचं काम कौशल्य तुमच्या हाती आहे. प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला मी आधीच सांगितल्याप्रमाणे प्रश्नाचं उत्तर कधीही निबंधासारखं लिहू नका. If you are writing the answers as an essay type, you will reduce your marks. Examiner don't have to read your paper entirely. You have to highlight point in such a way that is the paragraph wise. You have to highlight the underline, and then somewhere if you are anywhere you are putting the statistical data, जिथे काही तुम्ही थोड्याफार संख्या सांगणार असतील तर त्या तुम्ही हायलाइट करा. That carrying the more weightage, because the examiner is not ready to read the real answer. So that's why you have to be very specific. सो सरकारने जे काही उपाययोजना एज्युकेशन सेक्टर सुधारण्यासाठी केलेल्या असतील, मग त्यामध्ये कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय असेल, सर्व शिक्षा अभियान असतील, मेनी स्कीम ऑलरेडी लर्न, त्या सगळ्या त्या ठिकाणी इथे ते करायचं की थोडं एक्सप्रेशन कमी झालं तर चालेल, स्पष्टीकरण कमी झालं चालेल, पण मॅक्सिमम 10 पॉइंट्स तुम्ही कमी कव्हर करायला पाहिजे अशी त्या ठिकाणी अपेक्षा असते. देन इन द सेम चॅप्टर वी आर गोइंग टू टॉक अबाउट द पब्लिक हेल्थ प्रोग्राम्स अँड द पॉलिसीज. आता याच्यामध्ये बाकीचंही भरपूर तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे, पण मी तुम्हाला स्पेसिफिक सांगतो की कशावरती प्रश्न विचारले जातील आणि तेच पॉइंट मी तुम्हाला हायलाइट करतो. पब्लिक हेल्थ प्रोग्राम्स, बेसिकली हिअर हेल्थ म्हणजे जे आरोग्यविषयक सुविधा पुरवण्यासाठी आतापर्यंत सरकारने कोणती धोरणं आखली, कोणते प्रोग्राम्स लॉन्च केले, याच्यामध्ये तुमच्यावरती तुमचं उत्तर आलं पाहिजे. अँड हिअर वन मोर थिंग आय वॉन्ट टू ऍड हिअर, रिसेंटली लास्ट 2.5 years we all face the challenges of the COVID-19. Every family we know that आपल्या आजूबाजूची जवळची आपलं बरेच माणसं त्या ठिकाणी. तर यासाठी सगळे पॉलिसी मेजर्स दिल्यानंतर लास्ट पॉइंट तुम्ही COVID-19 वरती लिहिणं अपेक्षित आहे. Then the examiner will think की our students are very much updated, you know the everything latest information you know, and thereby त्याच्या हातून चांगले मार्क्स सुटतील, त्याचा फायदा तुम्हाला होईल. So public health and the programs and the policy measures you have to be write in a very specific manner. सरकारने कोणत्या योजना सुरू केल्या आहेत की लोकांचं आरोग्य सुधारण्यासाठी, त्या सगळ्या पॉलिसी अँड द प्रोग्राम्स अगेन इथे 10 ते 11-12 पॉइंट मध्ये एक्सप्लेन करायचे. ते 20 पॉइंट असेल 20 पॉइंट लिहायचे नाही. यू कॅन्ट कम्प्लीट युअर पेपर, तुम्ही पेपर कम्प्लीट करू शकणार नाही, ते भान नेहमी ठेवायचंय. टाइम मॅनेजमेंट तुम्हाला मी नंतर सांगतोच.
Then we have the Sustainable Development Goals chapter, very important chapter. And in this chapter, we are going to concentrate. Some of the questions we already asked in the exam. For example, explain the any 7 Sustainable Development Goals. There are almost 17 goals already accepted at the UNDP level, at the global level. So out of these, any 7 you can write. And these are the very simple points, students. Without studying, you can write. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं ते फक्त बघून घ्या आणि त्याप्रमाणे. आणि बेसिकली एनी 7 जरी म्हटलं तर भारताने जे कोणते 7 स्वीकारलेले आहेत त्याच्या पुढचा प्रश्न तुम्ही बघू शकता की एक्सप्लेन द रिसेंट सस्टेनेबल डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह इन इंडिया. तर त्याच्यासाठी आपण 7च गोल एक्सेप्ट केलेले. माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे तुम्ही ते 7 गोल प्राप्त करा, ज्या अनुषंगाने तुमचा रिसेंट सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स पण इनिशिएटिव्ह कंप्लीट होईल and any 7 goals also will become. So you just highlight on these particular aspects and do the much more emphasis on this particular part. Then the government flagship programs. There are only 3 flagship programs we are having. No doubt at all, these all the flagship programs are already not succeeded at all. Not succeeded. We know that the pros and cons, but we are not going in that situation. But it is a part of syllabus, so you have to be explained anyhow. So flagship programs that we already aware about that. मेक इन इंडिया, स्किल इंडिया अँड इन्व्हेस्टमेंट. आता याच्यामध्ये स्किल इंडियावरती पण एक शॉर्ट नोट आपण विचारतोय. तर स्किल इंडियामध्ये कोणते कोणते ट्रेनिंग फॅसिलिटीज गव्हर्नमेंटने चालू केल्या आहेत तरुणांना बेसिकली रोजगार मिळवण्यासाठी स्किल इंडियामध्ये, त्याच्याबद्दल 2-3 स्कीम तुम्ही पाठ करून ठेवा. इन्व्हेस्ट इंडियावरती करा अँड बेसिकली मेक इन इंडियावरती करून ठेवा. तर हे फ्लॅगशिप प्रोग्राम मधले 3 पॉईंट तुम्हाला द्यायचे. देन वी आर मुव्हिंग टू द नेक्स्ट चॅप्टर इन द सेम मॉड्यूल. त्याच मॉड्यूल युनिट मधलं नेक्स्ट चॅप्टर आहे, प्रकरण आहे तुमचं, ते आहे त्या ठिकाणी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर. सो इन केस ऑफ द फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट FDI, यू शुड नो द मिनिंग ऑफ द FDI. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटचा अर्थ काय तो तुम्ही एका पॅरेग्राफ मध्ये लिहायला हवा. त्यानंतर त्याचे ज्या कोणत्या देशाने हे FDI आपण अंगीकारलंय त्या देशाला कोणते कोणते फायदे होतात, व्हॉट आर द बेनिफिट्स, समटाइम दे मे आस्क द रूल्स. सो दॅट हिअर ऑल्सो the many points given in the textbook 15, 17, 20, no need. You have to choose the any 11, 12, max to max 10 will be enough. कारण तुमचं इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन हे पण 2 पॉईंट वाढणार आहे. 10 पॉईंट सिलेक्ट करा, तेवढं लिहा, that will be. So benefits of the FDI to the host country हा पण एक चांगल्या प्रकारे प्रश्न मस्तपैकी बनवून ठेवा, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील अशी आशा आहे. देन MNC, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन, बहुदेशी कंपनी. 1991 नंतर बेसिकली आफ्टर 1991 we opened the doors to the foreigners. We have adopted the LPG policy. आपण या सगळ्या धोरणांचा जगासाठी आपण आपल्या देशाची, आपल्या अर्थव्यवस्थेची दरवाजे उघडे करून दिले. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी MNC बहुदेशी कंपन्यांचा कसा त्या ठिकाणी भारतामध्ये उगम झाला, तर त्याचे कोणते कोणते ऍडव्हान्टेज कंट्री झाले, त्याच्यामध्ये जो 20 पॉईंट दिले असतील, कोणतेही 10 करून ठेवा, यू विल गेट द मार्क्स. अँड देन इंडियाज FDI पॉलिसी अँड द ट्रेंड्स. याच्यामध्ये थोडंसं गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत FDIच्या, त्या कोणत्या कोणत्या पॉलिसी आहेत, त्यासाठी गव्हर्नमेंटने काय काय प्रयत्न केले, ते सगळे ट्रेंड्स FDI पॉलिसी मध्ये. मीन्स मॉड्यूल नंबर 1 as per the my knowledge, I am just highlighting you have to concentrate only on these aspects. आणि तुम्ही पूर्ण प्रश्न व्यवस्थितरित्या 20 मार्क्सचे प्रश्न तुम्ही याच्यातून सोडवू शकता. No need to read the any other things. What are the extra things given in your textbook that you just keep in the option and concentrate only on these aspects. Definitely you will be secured the good marks. Is it clear, students? If you have any doubt about the module number 1, you can ask me before moving over to the module number 2. Yes, please, students, just unmute yourself. Anybody having the doubt about the module number 1? Be free. If you raise your hand, your professors will unmute you and you can talk. No doubt. Shall I move ahead then? Okay, chart. Okay, everybody saying no, so then we'll move ahead. No problem. Thank you. Yeah. Now I'm just moving to the module number 2. See the students. Module number 2 is concerned with the agriculture during the post-reform. Most of the developmental issue of the Indian economy, we are talking about the after 1991. That's why here they mention that the agriculture during the post-reform.
very important question always asked in the exam. Main features and the implications of the national agriculture policy. आता होतं काय पेपर सेट करताना इव्हन आम्हाला पण सगळे प्रश्न रिपीट नाही करते. So every set we are keeping the different. So one question paper they may ask the question, what are the main features of the national agriculture policy 2000? You have to concentrate on that. Then one question will be set like as the implications of the national agriculture policy. And here also one more important point, what the government decided the objective of this policy to achieve the growth rate of the agriculture sector more than 4%. आणि 2000 मध्ये पॉलिसी अवलंबली. आता 22 वर्ष झाली तरी अजून आपण 4% रेट ऑफ इंटरेस्ट सॉरी ग्रोथ रेट एग्रीकल्चर सेक्टरचा आपण अचीव करू शकलो. दिस इज द ट्रेजेडी एक्चुअली, वी ऑल नो दैट. सो इसके ऊपर भी कभी कभी क्वेश्चंस आ सकते हैं कि व्हाट इज द टारगेट गवर्नमेंट डिसाइडेड फॉर द एग्रीकल्चर ग्रोथ रेट. तो एटलीस्ट increase the more than 4%. And what is the targeted growth rate after the 2000 say like 2020 तक? Below 4% is the correct answer. In case of the objective the question, I'm just giving the example. Then the next important point we have in the same chapter, that is the price policy and its implementation. Very important here, students, we all know that. So here some of the questions may be tricky म्हणजे थोडेसे तुम्हाला गोंधळात टाकणारे प्रश्न असतील, पण गोंधळून न जाता प्रश्न आधी अवगत करून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं उत्तर लिहायचं आहे. त्यासाठी गव्हर्नमेंटची ऍग्रीकल्चर संदर्भात शेतीच्या माला संदर्भात किमतीचं धोरण काय आहे ते तुम्हाला माहित पाहिजे आणि त्या धोरणासाठी कोणते कोणते गव्हर्नमेंटने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमध्ये त्या प्राइस पॉलिसीमध्ये बेसिकली एमएसपी, देन स्वामीनाथन कमिटीज फॉर्म्युला यू शुड नो, प्रोक्युरमेंट प्राइस, इश्यू प्राइस, these are all the things should become a new answer. And for implementation this policy, what are the measures the government of India undertaken that should become a new answer? So the price policy means basically the agriculture price policy and its implementation. याच्यावरती पण तुम्ही एखादा दुसरा प्रश्न व्यवस्थित करून ठेवा. Then the next part, once we are moving to this agriculture finance, very important credit, as we know that भारतामध्ये सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न असेल तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आणि त्या का होतात त्या सगळ्याचं कारण तुम्हाला माहित असेल की फायनान्स. शेतकरी लोक कर्ज घेतात पण त्याचं रिपेमेंट होऊ शकत नाही आणि त्यांना दुसरा कोणताही अल्टरनेटिव्ह सोर्स नसल्यामुळे they committed the suicides. Very bigger issue in the Indian agriculture sector. So after 1969, when the Indira Gandhi was the prime minister, she has undertaken the very important historical decisions to nationalize our commercial banks. कारण 1969 पूर्वी ज्या मोठ्या मोठ्या बँका भारतात होत्या, खासगी बँका, त्या कधीच प्रायोरिटी सेक्टरला लोन देत नव्हत्या. And priority sector consists with the agriculture, then small scale industries and vulnerable group. So basically sources of the agriculture finance, you have to complete the one table, and in that table you do the chart. एक तक्ता द्या कोणते कोणते सोर्सेस आहेत त्याच्यामध्ये. साधारणपणे सावकार, जमीनदार त्याच्यावरती पण असतील आणि जे काही इन्स्टिट्यूशनल त्याच्या संस्थात्मक आणि बिगर संस्थात्मक असे दोन सोर्स आहेत. तुम्हाला माहित आहे, तुम्ही अभ्यास केला असणार तर त्याच्यावरती पण एक चांगला प्रश्न करून ठेवा. यू विल गेट द गुड मार्क्स. Then one short notes we also prepared on the NABARD, but because once we are talking about the agriculture finance, so we can't ignore the NABARD for the role of the NABARD. So National Bank for the Agriculture and the Rural Development, on NABARD one short note you have to prepare. And short note लिहिताना काय करा, ती पण निबंधासारखी लिहून जरी शॉर्ट नोट असेल तरी त्याचे सब डिवाइड पॉइंट्स करा. एक 2-3 लाईन मध्ये इंट्रोडक्शन लिहा, नाबार्डची काय त्याचा रोल काय आहे, त्याची बेसिकली त्याची भूमिका काय आहे शेतकी कर्जामध्ये ती तुम्ही लिहिली पाहिजे. And then what are the initiatives taken by the NABARD, such as the microfinance, then the Kisan credit card, and many things introduced by the NABARD that should come in answer. Then we are moving to the next part of the same module, marketing forms introduced by the government of. Basically शेतकरी उत्पादन घेतात, सगळं होतं, पण विकण्याच्या वेळेस मार्केटिंग मध्ये त्यांना बरेच प्रॉब्लेम फेस करायला लागतात. तर ते प्रॉब्लेम्स ओव्हरकम करण्यासाठी जे काही मार्केटिंगचे प्रॉब्लेम्स आहेत बेसिकली ते ओव्हरकम करण्यासाठी आतापर्यंत त्या ठिकाणी सरकारने कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या आहे त्याच्याबद्दल तुम्ही माहिती लिहिली पाहिजे आणि त्यासाठी एक प्रश्नाचं उत्तर व्यवस्थितरित्या तयार करून ठेवा. दॅट इज द एक्सप्लेन द व्हेरियस मार्केटिंग फॉर्म्स इंट्रोड्यूस्ड बाय द गव्हर्नमेंट. Then we are moving to the next important part, that is the marketing infrastructure. One short note also you have to prepare on that. Enabling environment. Enabling environment, that is a supportive services. Agriculture क्षेत्राचा जसं तुम्हाला एखादं कॉलेज रन करायचं असेल तर त्याच्यासाठी किती मोठी सामुग्री लागते, तसं शेतीचा जर विकास व्हायचा असेल तर त्यासाठी ज्या काही सपोर्टिव्ह सर्व्हिस लागतात, सहाय्यकारी अशा जी काही साधनं लागतात
त्यांचा या ठिकाणी उल्लेख येतो, त्याला आपण इनेबलिंग एन्व्हायरमेंट असं म्हणतो. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही एक चांगल्या प्रकारे शॉर्ट नोट बनवून ठेवा. अँड देन द नेक्स्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस चॅप्टर इज कन्सर्न विथ द ऑब्जेक्टिव्स अँड द सेलियंट फीचर्स ऑफ द ऍग्रिकल्चर मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चर. तर त्याची काय काय फीचर्स, काय काय उद्दिष्ट असतील, काय काय धोरणं असतील, त्याच्यावरती चांगलासा क्वेश्चनचा आन्सर तयार करून ठेवा. अँड देन यू हॅव टू हायलाइट ऑन द रिसेंट डेव्हलपमेंट इन द ऍग्रिकल्चर मार्केट. मीन्स टू इम्प्रूव्ह द ऍग्रिकल्चर मार्केटिंग, what are the important methods or what are the important measures the government of India undertaken that you have to do. म्हणजे मॉड्यूल नंबर 2 वरती you just highlight only on these aspects. You can cover objectives, short notes, and the long answer question also. So somebody just now asked about the sir question bank. Not only question bank, these are the important questions that I am just putting forward in front of you. Just concentrate on, prepare your questions in a well manners and concentrate on that. Now I am just moving to the module number 3. See, the as compared to module 1 and module 2, module 3 is very vast, because here going to throw the light on the industry and the service sector during the post. And in this case, students, basically you have to be highlight what are the points already listed on the screen. That is the composition of the industries in India. भारतीय उद्योगांचं वर्गीकरण आपण त्या संदर्भात एक क्वेश्चन. देन very very important question always comes in the exam. Examine, explain or discuss the industrial growth since 1991 in India, because our chapter heading is like that, the industry and the service sector growth during the post reform period. म्हणजे पोस्ट रिफॉर्म म्हणजे आफ्टर 1991 मध्ये भारतीय उद्योग क्षेत्रामध्ये उद्योग क्षेत्रांची उद्योगांची वाढ, औद्योगिकरणाची वाढ कशा पद्धतीने झाली या ठिकाणी तुम्हाला प्लॅन वाईज द्यायचं. प्लॅन वाईज म्हणजे 8 5 प्लॅन तुम्ही चालू करा. तर त्या ठिकाणी आतापर्यंत कशी कशी त्या ठिकाणी सुधारणा होतली ते सुद्धा पॉइंट वाईज 5 प्लॅन त्याचा पिरियड द्या, त्याच्यामध्ये काय काय झालं. आणि या ठिकाणी बेसिकली मी तुम्हाला असं सांगेन की इथे तुम्हाला थोडाफार स्टॅटिस्टिकल डेटा लिहायला पाहिजे. आय एम नॉट सेइंग की यू हॅव टू इन्सर्ट द एंटायर टेबल चार्ट. डिफिकल्ट, I do agree, it's very difficult, but at least somewhere काही काही पॉइंट मध्ये जेव्हा तुम्ही स्टॅटिस्टिकल डेटा द्या की 1991 मध्ये काय ग्रोथ रेट होता, तो नंतर किती वाढला, अशा प्रत्येक फायरपांचा जो काही ग्रोथ रेट होता तो थोडासा तुम्ही पेन्सिलने काळ्या पेनने हायलाइट जर केला तर साहजिकच त्या तुमचे मार्क्स वाढण्यास मदत होईल. देन द सेलियंट फीचर्स ऑफ द कॉम्पिटिशन ऍक्ट 2002, very very important, because after 1991, as we all aware about that, that is the MRTP Act was abolished. And MRTP Act, because of the MRTP Act, we know that is it was very difficult on the part of the industries to enter in the market, even the foreign industries to enter in the market and start their business. कारण त्याला आपण लायसन्सिंग राज म्हणायचो. It was very difficult without having getting the government license. It was very difficult to start the industries. So to promote the industries, to promote the competition, even in this period, the government of India basically started the Competition Act 2002. त्याचे फीचर्स चांगल्या पद्धतीने करून ठेवा. 5-6 फीचर्स आहेत ते व्यवस्थित करून ठेवा, त्याच्यावरती एक प्रश्न येण्याची दाट शक्यता. देन डिसइन्व्हेस्टमेंट, मिनिंग तुम्हाला त्याचा अर्थ असतो माहिती आहे, त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय आणि डिसइन्व्हेस्टमेंटची जी पॉलिसी गव्हर्नमेंटची त्याच्याबद्दल तुम्ही एक 7-8-10 पॉइंट व्यवस्थित तयार करून ठेवा. देन वी आर मुव्हिंग टू द स्मॉल स्केल इंडस्ट्रीज. आधी आपण त्याला लघु उद्योग म्हणायचो, स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणायचो. आता त्याचं नाव जेव्हा गव्हर्नमेंटने 2006 मध्ये एक ऍक्ट पास केला, MSMED ऍक्ट, मायक्रो स्मॉल अँड द मीडियम डेव्हलपमेंटल ऍक्ट 2006, जो पास केला गव्हर्नमेंटने, त्याच्यामध्ये स्मॉल स्केल इंडस्ट्रीला आता आपण काय म्हणतो, मायक्रो स्मॉल अँड द मीडियम एंटरप्राइजेस. सो रोल अँड द सिग्निफिकन्स यू हॅव टू डू. त्याचे छान पैकी मस्त की पॉइंट्स तयार करून ठेवा, एक उत्तर तयार करून ठेवा की याचा सिग्निफिकन्स म्हणजे महत्व काय, त्याची भूमिका काय या क्षेत्राची. आणि ऍज वी ऑलरेडी अवेअर अबाउट दॅट द MSME sector playing the very vital or the significant role for the development of the economy. त्याच्याने रोजगारच्या संधी उपलब्ध होतात, एक्सपोर्ट वाढते, त्याचप्रमाणे देशाला परकीय चलन मिळतं. मेनी थिंग्स आर देयर that you already learn, you may be learning. So this is also one more important part you have to study from this particular sector. Then you are going to concentrate on the causes of the industry pollution. आता बेसिकली आम्ही जेव्हा we set the paper, we framed this syllabus in 2017. त्यावेळेस एक प्रश्न असा आला होता बऱ्याच लोकांकडे की आपण इंडस्ट्रियल पोल्युशन वरती प्रश्न चॅप्टर टाकावा का सिलेबस. सो वी थॉट दॅट वन्स वी आर कन्सर्न विथ द इंडस्ट्रियल सेक्टर, सो वी मस्ट हॅव ऍटलीस्ट स्टुडंट एक छोटासा एखादा सोपा टॉपिक असावा.
आणि आपण इंडस्ट्री बद्दलच बोलतोय म्हणून त्या ठिकाणी औद्योगिक प्रदूषणावरती एक टॉपिक टाकण्यात आला. तो एकदम सोपा आहे. तुम्ही काहीही अभ्यास न करता एकदा ते पॉइंट्स वरती डोळे जरी फिरवले तर तुम्ही या चॅप्टर वरचा एखादा प्रश्न सहज सोडू शकता विदाउट. म्हणजे इंडस्ट्रियल पोल्युशनची कारण काय, व्हॉट आर द कॉजेस ऑफ द इंडस्ट्रियल पोल्युशन, व्हेरी सिम्पल, एव्हरीबडी नो दॅट. अँड हे जे प्रदूषण आता इज एनीबडी वांट टू टॉक विथ मी, समबडी अनम्युटेड, yes please, yes students, you want to ask anything? Okay, I chat box. Okay. Okay, sir, please explain in Marathi. Okay, I am trying to explain in Marathi also, no problem. Okay, thank you for your suggestion. Yeah, तर हा जो पुढचा चॅप्टर तुमचा आहे, जो काय पुढचा प्रकरण तुमच्या सिलेबस मध्ये समाविष्ट करण्यात आले, कॉजेस ऑफ द इंडस्ट्रियल पोल्युशन, म्हणजे औद्योगिक प्रदूषणाची कारणे. आता या कारणांचा आढावा घेताना तुम्हाला या ठिकाणी आधी औद्योगिक प्रदूषण म्हणजे काय ते एका पॅरेग्राफ मध्ये व्यवस्थित समजून द्यावं लागेल, इंट्रोडक्शन मध्ये किंवा प्रस्तावनेमध्ये. त्यानंतर ते इंडस्ट्रियल पोल्युशन, औद्योगिक प्रदूषण वाढण्याची कोणती कोणती कारणे आहेत त्या कारणांचा त्या ठिकाणी आढावा घ्यावा लागेल. आणि त्या कारणाचा आढावा घेताना मी आधीच सांगितल्याप्रमाणे तुमचं जे स्पष्टीकरण आहे, एक एक दोन दोन पेजेसचं स्पष्टीकरण एका पॉइंटला नको, एक पॅरेग्राफ इतकं स्पष्टीकरण खूप, तेवढं स्पष्टीकरण झालं तरी तुम्ही चांगल्या प्रकारे प्रश्नांची उत्तर देऊ शकता. आता हे इंडस्ट्रियल पोल्युशन जे आहे, जे औद्योगिक प्रदूषण निर्माण झालेले वाटते औद्योगिकरणामुळे, ते कंट्रोल करण्यासाठी किंवा त्याचं त्या ठिकाणी निराकरण करण्यासाठी कोणते कोणते त्या ठिकाणी सरकारने उपाययोजना केलेल्या आहेत. तर त्या उपाययोजनासाठी विविध प्रकारचे कायदे गव्हर्नमेंटने केले. त्या कायद्यांची माहिती थोडक्यात त्या ठिकाणी तुम्हाला इथे लिहायची. परीक्षेमध्ये किती पण पॉईंट्स असू दे पुस्तकामध्ये, तुम्हाला 7-8 पॉईंट्स मध्ये ते संपवायचं आहे. आणि जर तुम्ही या पद्धतीने पुढे जाल तरच तुम्हाला त्या ठिकाणी चांगले मार्क्स मिळू शकतील. त्यामुळे कधीही प्रश्नाचं उत्तर लिहिताना तुम्हाला टाइम मॅनेजमेंट किंवा त्या ठिकाणी वेळेचं व्यवस्थापन करणं फार महत्वाचं आहे, तरच तुम्ही पेपर सोडू शकतात. आताच आपल्या सरांनी सांगितल्याप्रमाणे की लास्ट 4 सेमिस्टर आपण सगळे ह्या कोविड पेंडेमिक मध्ये होतो आणि तुमच्या सगळ्या एक्झाम या व्हर्च्युअल ऑनलाईन मोडवरती घेण्यात आलेल्या, त्यामुळे तुम्हाला लिहिण्याचा तसा सराव नाही. म्हणून मी परत परत तेच सांगतोय की तुम्ही त्याची प्रॅक्टिस करणं फार आवश्यक. सर, हे एक त्या ठिकाणी औद्योगिक प्रदूषणाचं एक चॅप्टर आहे, एक तुम्ही चांगल्या प्रकारे त्याच्यावरती फक्त 2 प्रश्न करून ठेवा, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. नंतर त्या ठिकाणी पुढचा जो चॅप्टर तुम्हाला आहे त्याच बेसिकली त्याच प्रकरणामधला बेसिकली दॅट इज द रोल ऑफ द सर्व्हिस सेक्टर इन इंडिया, म्हणजे सेवा क्षेत्राचं भूमिका काय आहे भारताच्या विकासामध्ये. सेवा क्षेत्राची भूमिका आहे, रोल म्हणजे काय, भूमिका, त्याची भूमिका काय. तर ती भूमिका एक्सप्लेन करताना आपण त्या ठिकाणी सर्वात आधी तुम्ही एका पॅरेग्राफ मध्ये प्रस्तावना लिहिली पाहिजे. सेवा क्षेत्र म्हणजे काय, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सेवांचा समावेश होतो, मग त्याच्यामध्ये हॉटेल इंडस्ट्री असतील, बँका असतील, त्यानंतर रिटेलिंग क्षेत्र असेल, एखादं बांधकाम क्षेत्र असेल, IT सेक्टर असेल, त्याचा एक थोडक्यात वापर तुम्ही करायला हवा. आणि त्यानंतर की हे जे सेवा क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी भारतासाठी कसं लाभदायी ठरलंय, त्याचा रोल बेसिकली भूमिका काय आहे, ते एक 8-10 पॉइंट्स मध्ये तुम्ही लिहिले पाहिजे. आणि हे खूप साधे साधे आणि सोपे सोपे पॉइंट आहेत. फक्त मी सांगितल्याप्रमाणे जिथे कुठे शक्य असेल त्या ठिकाणी तुम्ही थोडीफार आकडेवारी दिली तर तुमचं उत्तराला एक थोडासा वेगळा साज चढेल इथं म्हणे, आणि तुम्हाला साहजिकच परीक्षकांकडून चांगले मार्क मिळायला फारसा प्रॉब्लेम होणार नाही. आणि सेवा क्षेत्रामध्ये ऍज पर द सिलेबस पॉइंट आपल्या अभ्यासक्रमानुसार जर विचार केला तर आपण फक्त 2च सेवा विचारात घेतलेल्या आहेत. एक म्हणजे दॅट इज हेल्थ इंडस्ट्री, म्हणजे जे आरोग्याचे क्षेत्र आहे त्याच्याबद्दल आपण बघतोय, त्याचा ट्रेंड्स काय, प्रवृत्ती काय, आरोग्य क्षेत्राच्या ज्या काही प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्ती तुम्हाला एक 7-8 पॉइंट्स मध्ये एक्सप्लेन करायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे की आरोग्य क्षेत्रासमोर आपल्याला कोणत्या कोणत्या त्या ठिकाणी समस्या भेडसावतात. आणि याचं चांगलं एक उदाहरण द्यायचं असं तुम्हाला माहिती आहे की गेल्या 2 ते 2.5 वर्षामध्ये या कोरोनाने केवढा मोठा धुमाकूळ घातला होता. प्रत्येक फॅमिली मधलं जवळच कोणी ना कोणी नातेवाईक दुसऱ्या लाटेमध्ये या ठिकाणी मरण पावलेले आहे. कारण काय होतं, कारण ह्या हेल्थ इंडस्ट्रीमध्ये
आरोग्य क्षेत्राची जी मानवा आपल्याकडे आज आहे ती कधीही भरून निघणारी. आपण बघत होतो की पेशंट लोकांना ऑक्सिजन बेड मिळत नव्हता, मिळाला तरी तिथे सोयी सुविधा नव्हत्या. बरेचसे पेशंट जमिनीवर झोपत होते. गंगेवरती प्रेत तरंगलेली आपण बघतो युपी मध्ये. सो दीज आर द चॅलेंजेस. म्हणजे लोकसंख्या हा जरी त्याच्यातला अडथळा असला, पण गव्हर्नमेंटचाच आपण विचार केला तर या सोयी, हे प्रॉब्लेम्स कोणते कोणते होते. मग त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल्स कमी असतील, डॉक्टरांची संख्या कमी असेल. आपण जर जागतिक विचार केला तर जगाच्या आरोग्य हेल्थ संघटना जी आहे आपली, त्यांच्या नियमाप्रमाणे 1000 पेशंट मागे एक डॉक्टर असायला हवा, पण आपल्याकडे 1500 पेशंट मागे एक डॉक्टर. त्याच्यावर तुम्ही विचार करा की आरोग्य क्षेत्रासमोर किती मोठ्या मोठ्या समस्या आहेत. नर्सेस नाहीयेत, वॉर्ड बॉईज नाहीयेत, इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी नाहीयेत. त्या सगळ्या समस्यांचा विचार तुम्ही या ठिकाणी हेल्थ इंडस्ट्रीमध्ये करायला. आणि दुसरं जे आपण एक सेक्टर सेवा क्षेत्रामध्ये बघतो इथे, ते आहे टुरिझम इंडस्ट्री. तर टुरिझम इंडस्ट्री आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे दोन क्षेत्र बेसिकली सगळ्यात जास्त फायदा करोनाचा झाला तो हेल्थ इंडस्ट्री. डॉक्टर लोकांनी करोडो रुपये कमवले, नंतर त्यांनी जमिनी घेतल्या, त्याच्यावरती हॉस्पिटल बांधले, लोकांचे जीव गेले. एक एक पेशंट ऍडमिट असायचं, त्याचा बिलाचा खर्च जवळजवळ 5-6 लाख रुपये होता आपल्याला माहिती. आणि बरेचसे लोक त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट न मिळू शकल्याने ते आपले त्या ठिकाणी सोडून गेले. तर हे प्रॉब्लेम्स तर मीडियास, पण त्याचबरोबर दुसरं जे क्षेत्र आहे टुरिझम इंडस्ट्री इन इंडिया, याच्यामध्ये बेसिकली सगळ्यात जास्त जे क्षेत्र अफेक्टेड झाले कोरोनामध्ये ते म्हणजे हे क्षेत्र. आणि ह्या क्षेत्रामध्ये बेसिकली आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी हॉटेल इंडस्ट्री आणि त्यातले नवीन नवीन ट्रेंड्स काय त्याच्याबद्दल तुम्ही माहिती व्यवस्थितपणे करून ठेवा. आणि त्याचबरोबर या टुरिझम सेक्टरच्या डेव्हलपमेंटसाठी बेसिकली भारत सरकारने कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या, त्या योजना तुम्ही लिहिले. इनक्रेडिबल इंडिया एक स्लोगन आपल्याला माहिती असेल, अतिथी देवो भव, अशा बऱ्याचशा योजना गव्हर्नमेंटने चालू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे हॉटेल इंडस्ट्रीला गव्हर्नमेंट प्रमोशन देत आहे, कारण याच्याद्वारे भारताला बऱ्यापैकी फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह, ज्याला आपण परकीय चलन म्हणतो, ते मोठ्या प्रमाणात या सेवा क्षेत्राकडून मिळतात. तर तुम्ही या, मी जे हे मुद्दे तुम्हाला इथे दाखवतोय मॉड्यूल वाईज, तेवढाच तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा स्टडीवरती. यू फील सिक्युअर. तुम्ही पूर्णपणे 100 मार्काचा पेपर तुम्ही आरामात इथे सोडू शकता, त्याच्याबद्दल काही शंका नाही. सो दिस इज द मॉड्यूल नंबर 3, की या प्रकरणामध्ये बेसिकली आपण उद्योग आणि सेवा क्षेत्रांचं ज्या काही सुधारणा झाल्या ड्युरिंग पोस्ट रिफॉर्म पिरियड आफ्टर 1991 नंतर, त्याचा आपण या ठिकाणी अभ्यास केला. आणि शेवटचं आणि महत्वाचं मॉड्यूल तुम्हाला आहे, ऍज यू कॅन सी ऑन द स्क्रीन, बँकिंग अँड द फायनान्शियल मार्केट. म्हणजेच या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत पहिले म्हणजे बँकिंगचा आणि नंतर फायनान्शियल मार्केट. ते आपण 2 भागांमध्ये डिस्ट्रीब्यूट करतो. एक तर असतं त्या ठिकाणी नाणे बाजार, ज्याला तुम्ही मनी मार्केट म्हणतो, आणि कॅपिटल मार्केट, ज्याला भांडवल बाजार. सो या प्रकरणामध्ये बँकिंग वरती कुठल्या कुठल्या याच्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे. स्ट्रक्चर ऑफ द बँकिंग, बँकिंगची रचना काय भारतामध्ये, त्याचं स्ट्रक्चर तुम्ही तक्त्याद्वारे व्यवस्थित स्पष्ट करा. आणि तक्ता काढल्यानंतर, टेबल काढल्यानंतर प्रत्येक पॉइंट तुम्ही विस्तृतपणे एक एक पॅराग्राफ मध्ये एक्सप्लेन करा. somebody again unmuted, any doubt? Hey students, any doubt students? So स्ट्रक्चर म्हणजे बँक पद्धतीची बेसिकली आपल्याकडे रचना काय, त्याचं स्ट्रक्चर काय आहे, त्याचा तुम्ही व्यवस्थित तक्ता काढून प्रत्येक स्ट्रक्चर तुम्हाला व्यवस्थित स्पष्ट करायचं. Yes students, what about the exams? I'll come to that point. But I first finish this module, then I'll come to clearing your doubts. आधी मी हे संपवतो आणि मग तुमच्या प्रश्नांकडे येईल. ठीक आहे. Then we are going to talk about the recent trends in the banking sector. म्हणजे सध्याच्या बँकिंग क्षेत्रामधील सध्याच्या काय काय प्रवृत्ती आहेत, रिसेंट सध्याच्या प्रवृत्ती किंवा ट्रेंड्स काय ते तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करायचं आहे. आणि खूप सोपा आणि अतिशय साधा प्रश्न आहे की प्रोग्रेस इन द ऑपरेशनल टेक्नॉलॉजी, म्हणजे बँकेचं जे तंत्रज्ञान आहे, काम करण्याचं जे तंत्रज्ञान आहे, ऑपरेशनल टेक्नॉलॉजी,
त्याच्यामध्ये कशी सुधारणा झाली, कोणत्या कोणत्या इन्स्ट्रुमेंट बेसिकली बँकेने ऍड केले, त्याच्यावरती तुम्हाला उत्तर लिहायचं. याच्यामध्ये जवळजवळ 20 एक पॉईंट पुस्तकात दिले असते, पण एवढे लिहायची गरज नाही, कुठलेही 10 तुम्ही करा आणि त्याच्यावरती लिहा. त्याच्यामध्ये मग आपल्याला माहिती की एटीएम आहे, डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, बरेच पॉईंट्स, सोपे सोपे पॉईंट आहे, ते तुम्ही व्यवस्थित करून घ्या. देन द लास्ट पार्ट ऑफ दिस चॅप्टर अबाउट द बँक इश्यूज अँड द चॅलेंजेस फेस्ड बाय द बँकिंग सेक्टर इन इंडिया. म्हणजे भारतामध्ये भारतीय बँक संस्थेला किंवा बँकेच्या क्षेत्राला कोणते कोणते त्या ठिकाणी चॅलेंजेस, बेसिकली कोणत्या कोणत्या त्या ठिकाणी समस्यांना, इश्यूज म्हणजे समस्यांना तोंड द्यावं लागते, त्याच्याबद्दल एक प्रश्न तुम्ही तयार करू. अँड देन वी हॅव द वन मोर चॅप्टर रिलेटेड टू द इन्शुरन्स इंडस्ट्री. इन्शुरन्स इंडस्ट्रीचं सुद्धा तुम्हाला माहिती आहे की जे काही विमा कंपन्यांचे जे काही सध्या ट्रेंड आहे, 1991 पर्यंत फक्त 2च विमा कंपन्या भारतामध्ये अस्तित्वात होत्या, एक होती LIC, दुसरी GIC. पण आपण 1991 नंतर जेव्हा आपण आपली दारं उघडून दिली बाहेरच्या देशांना, त्यानंतर कसे त्या ठिकाणी परकीय विमा कंपन्या भारतात यायला लागल्या, परत खाजगी विमा कंपन्यांनी त्या ठिकाणी भारतात एंट्री केली, त्या सगळ्यांचा आपण अभ्यास या ठिकाणी करतोय. दॅट इज कॉल्ड एज द रिसेंट ट्रेंड्स इन द इन्शुरन्स इंडस्ट्री. देन you have to also concentrate on the issues and the challenges in the banking sector as we talk. This is the repetition part. Then तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा एक करून ठेवा प्रश्न इन्शुरन्स सेक्टर मध्ये, ऑब्जेक्टिव्स अँड द फंक्शन्स ऑफ द IRD वरती एक शॉर्ट नोट्स 100% येणार आहे, ती पण तुम्ही त्या ठिकाणी करून ठेवायची. अँड देन आय एम मुव्हिंग टू द नेक्स्ट पार्ट ऑफ दिस चॅप्टर, दॅट इज द फिनान्शियल मार्केट. आणि फिनान्शियल मार्केटमध्ये स्टुडंट्स तुम्हाला माहित असेल की तुम्ही कुठे कुठे हायलाइट करायचं. एक काय स्ट्रक्चर, भारतीय नाणे बाजाराची रचना स्पष्ट करा. त्या ठिकाणी ती रचना स्पष्ट करताना थोडस कन्फ्युजन होण्याची हे असते, त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी होतो तो प्रश्न वेगळा, आणि RBI आणि रिझर्व्ह बँकेने कोणत्या कोणत्या त्या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट्स, साधनं मनी मार्केटच्या डेव्हलपमेंटसाठी, नाणे बाजाराच्या विकासासाठी उपलब्ध करून दिली, त्या साधनाचा तुम्हाला या ठिकाणी विचार करायचा. तर ती साधनं पण बरोच एक 10-12 साधनं आहेत. मनी मार्केट, म्युच्युअल फंड असेल, कॉल मनी मार्केट असेल, किंवा अजून काही असेल, ते सगळं तुम्ही त्या सीडीज असेल, सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट असेल, CPs असेल, कमर्शियल पेपर असेल, मेनी इन्स्ट्रुमेंट्स आर देअर. सो ते तुम्ही एक व्यवस्थित एक प्रश्न याच्यावरती करून ठेवा. देन द रिफॉर्म्स इंट्रोड्युस्ड इन द मनी मार्केट इन इंडिया. तर मनी मार्केटच्या सुधारणासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत, गव्हर्नमेंट कडून कोणत्या कोणत्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, त्या तुम्ही लिहिल्या पाहिजेत. त्यानंतर वी कम टू द पॉइंट दॅट इज कमर्शियल, दॅट इज अ कॅपिटल मार्केट. आणि फरक दोघांमधला सोपा आहे. मनी मार्केट, नाणे बाजार हा शक्यतो अतिशय छोट्या छोट्या काळासाठी अवलंबून असतो, त्याची लिमिट जी असते ती 1 वर्षापर्यंत असते. आणि कॅपिटल मार्केट बेसिकली कन्सर्न विथ मीडियम टर्म, मध्य आणि दीर्घ मुदतीच्या कर्जांसाठी कॅपिटल मार्केट असते. सो या चॅप्टर मध्ये तुम्हाला बेसिकली रिफॉर्म्स इंट्रोड्यूस द इंडियन कॅपिटल मार्केट, म्हणजे भांडवल बाजार सुधारण्यासाठी कोणत्या कोणत्या सुधारणा भारतीय सरकारने केल्या त्या तुम्हाला लिहायचे. त्याच्यामध्ये सेबी वगैरे, रोल ऑफ द सेबी वन शॉर्ट नोट्स ऑलरेडी रिटन हियर. अँड वन मोर क्वेश्चन ऑलवेज कम्स इन द एक्झाम, व्हॉट आर द लिमिटेशन्स. लिमिटेशन म्हणजे काय, त्याच्या मर्यादा काय आहेत मनी मार्केटच्या, किंवा त्याचं फीचर्स काय, उद्दिष्ट काय. आणि शेवटी एक सेबीवरती एक शॉर्ट नोट करून मीन्स मॉड्यूल वाईज स्टुडंट्स, इफ यू सी what are the questions or the important points highlighted, you just concentrate on this, you will cover the 100% paper. I'm just giving the assurance to you, you can cover the 100% paper. Now with this students, I'm just moving ahead. I already explained or discussed the paper pattern of the TY become semester 5. Secondly, module wise where you are going to highlight, that part already explained. Now I'm just moving ahead for your clearing the doubts after giving the certain hits, how to score the maximum marks. So now for writing the papers after the pandemic situation, जेव्हा तुमच्या हातात पेपर येईल आणि थिअरॉटिकल पेपर जेव्हा असतो, विस्तारात्मक तुम्हाला लिहायचा असतो, तुमचा स्पीड वाढला पाहिजे. आणि स्पीड वाढण्यासाठी बेसिकली तुमचं वाचन पाहिजे, तुमचा वेळ तिथे परीक्षेला गेल्यानंतर विचारात वेळ जायला नको. सो हिअर तुम्ही काय करायला पाहिजे की उत्तर लिहिताना तुमचे जरी 6 प्रश्न असतील, एक फक्त बघा, पेपर पूर्णपणे शांतपणे वाचा. तो वाचल्यानंतर सगळ्यात सोपा प्रश्न कोणता. तुम्हाला असं वाटेल की अरे शॉर्ट नोट्स खूप सोपे आले, आपण आधी शॉर्ट नोट लिहा, काहीही प्रॉब्लेम नाही. यू कॅन चूज द एनी क्वेश्चन ऍट एनी लेवल.
असं नाही की पहिला प्रश्न पहिलाच लिहिला पाहिजे, दुसराच लिहिला पाहिजे. इट्स युअर चॉईस. इफ यू सी, तुम्हाला असं वाटत असेल की शॉर्ट नोट्स सोपं आहे, तुम्ही शॉर्ट नोट्स पासून जा. प्रश्न 6 शॉर्ट नोट्स, पहिली संक्षिप्त टीप काय जी असेल ती, पहिले ते 4 टिपा लिहा. यू कॅन, जर तुम्हाला असं वाटलं की अरे मला ऑब्जेक्टिव्ह सोडायचं, यू कॅन सॉल्व द ऑब्जेक्टिव्ह. फक्त एक करायचंय, त्याच्यामध्ये बरेचशी मुलं जे गोंधळ करतात. तर तुम्ही दुसरा प्रश्न आधी घेतलाय, तर दुसऱ्या प्रश्नाचे दोन्ही प्रश्न ए आणि बी किंवा ए आणि सी किंवा बी आणि सी का तुम्ही सिलेक्ट करा, ते मात्र तुम्ही एकत्र लिहा. म्हणजे ए झाल्यावर बी लिहा किंवा बी झाल्यावर सी लिहा किंवा सी असं असेल ते, तो प्रश्न दुसरा ए बी, बी सी और ए सी काय जे असेल ते लागोपाठ लिहा. बऱ्याच मुलांना फार सवय असते, प्रश्न पहिल्याचा ए सोडवतील, त्यांना काय लहर आहे ते माहित नाही. प्रश्न तिसरा घेतात त्याचा बी सोडवतील, प्रश्न चौथा घेईल त्याचा ए सोडवतील आणि मग परत प्रश्न एकचा सी सोडवतील. असं करू नका. तुम्ही एक्झामिनरला जेवढं ट्रबल कराल तेवढे तुमचे मार्क्स कमी होतील. त्यामुळे एक्झामिनरची सायकोलॉजी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. त्याला कसं सोपं जाईल पेपर तपासणं हे खूप ते तुमच्या हातात आहे. तुम्ही कसा पेपर त्याच्या हातात देतात ते खूप खूप महत्वाचं आहे. सो देअरफॉर इथे सगळ्यात आधी सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे या ठिकाणी, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे, की आधी प्रश्नपत्रिका पूर्ण वाचून घेणं आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर जो प्रश्न तुम्हाला सोपा वाटेल तुमच्या दृष्टीने, ज्याचा तुम्ही चांगला अभ्यास केला असेल तो पहिले घ्यायचं. कारण काय, फर्स्ट इम्प्रेशन इज द लास्ट. तुम्ही पहिलाच प्रश्न व्यवस्थित नाही लिहिला, कसं तरी लिहायचं म्हणून लिहायला, तर एक्झामिनरला वाटेल अरे याला काय येत नाही, हा असा असतो. म्हणजे त्याचा इम्पॅक्ट तुमच्या दुसऱ्या प्रश्नांच्या आन्सर होतो. तो जो तुम्ही जो प्रश्न सोपा आहे, जो तुम्हाला दृष्टीने चांगला अभ्यास तो आधी लिहिला, देन द एक्झामिनर थिंक अरे स्टुडंट्स नो एव्हरीथिंग, आणि त्याचा इम्पॅक्ट तुमच्या बाकीच्या प्रश्नांना जास्त मार्क मिळण्यामध्ये होईल. म्हणून कधीही बेस्ट क्वेश्चन यू हॅव टू सिलेक्ट द फर्स्ट. तुमच्या दृष्टीने जो प्रश्न सोपा असेल तो पहिल्यांदा घ्या आणि त्याप्रमाणे प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. ही माझी पहिली सूचना असेल तुमच्यासाठी. दुसरी गोष्ट, ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सोडवताना मी सांगितल्याप्रमाणे गरज नाही की प्रश्नांचं उत्तर लिहिलं पाहिजे, प्रश्न लिहिले पाहिजे. डायरेक्टली क्वेश्चन नंबर A1 त्याचं उत्तर काय लिहा, ऑप्शन मधलं मल्टिपल चॉईस मधलं, दुसराचं घ्या त्याचं उत्तर लिहा, पूर्ण सेंटेन्स द्यायची गरज नाही. आणि जर पूर्ण सेंटेन्स लिहित असाल तर आन्सरला तुम्ही अंडरलाईन करा. बरीच मुलं अंडरलाईन करत आणि अंडरलाईन जर केली नाही तर एक्झामिनरला उत्तर शोधण्यात अवघड जातो, त्याचा वेळ जातो आणि त्याचा इम्पॅक्ट तुमच्या प्रश्नाच्या मार्कांवरती होतो. तर म्हणून जर प्रश्न लिहायची गरजच नाही, फक्त उत्तर लिहिलं तर चालेल. जर लिहिलाच प्रश्न तर त्याचं उत्तर अंडरलाईन करा. साधी सूचना आहे पण ती पण आपण विसरतो. त्यानंतर चूक की बरोबर लिहिताना मी सांगितल्याप्रमाणे, तर चूक असेल तर चूक लिहा, बरोबर असेल तर बरोबर लिहा, पूर्ण सेंटेन्स लिहायची गरज नाही. मात्र चूकला त्या ठिकाणी फुली मारायची आणि बरोबरला बरोबरचं चिन्ह करायचं नाही, एवढा पण शॉर्टकट मारायचं नाही. सो दिस इज ऑल्सो वन मोर इम्पॉर्टंट सजेशन. त्यानंतर प्रत्येक स्टुडंटचं अक्षर, हस्ताक्षर हे वेगळं वेगळं असतं, त्याच्यात काही फरक नाही. तरी सुद्धा आपला पेपर सुव्यवस्थित सुवाच्य कसा असेल आणि एक्झामिनरच्या हातात गेल्यानंतर त्याला समाधान कसं वाटेल हे तुम्ही बघायचं. कारण काय होतं, मुलांकडे काही काही नॉलेज खूप असतं, भरपूर ज्ञान असतं, पण ते कसं मांडायचं ते कसं करायचं. आता ज्ञान असून ते जर आपल्याला व्यवस्थित मांडता नाही आलं तर आपण आपले मार्क्स त्या ठिकाणी लूज करणार, मार्क्स आपल्याकडे मिळणार नाही. आता याचं एक साधं उदाहरण तुम्हाला मी देतो. समजा तुमच्या घरी पाहुणे जेवायला आले आणि जेवायला पाहुणे आल्यानंतर तुम्ही त्यांना खूप हायफाय जेवण बनवलेलं आहे, पुरणपोळी काय काय नाही, 5 स्टार 7 स्टार पेक्षा भारी जेवण बनवलं. मात्र ते तुम्ही त्यांना मांडणार, जेव्हा त्यांना तुम्ही जेवण देणार ते तुम्ही एखाद्या एकदम डर्टी घाणेरड्या जागेवर दिलं, ते अशा भाषा वगैरे फिरतात, ते भयंकर वास. Somebody unmuted, please mute yourself. तर एवढं चांगलं जेवण बनवून सुद्धा जर तुम्ही ते व्यवस्थित त्यांना सर्व केलं नाही, यू जस्ट इमॅजिन कॅन दॅट गेस्ट इट युअर फूड? नो, नॉट एट ऑल. तसेच निघून जाते. पण तेच तुम्ही साधं जेवण बनवलेलं असेल, वरण भात असेल, डाळ भात असेल, एखादी भाजी असेल, पण ते एखाद्या व्यवस्थित छान एन्व्हायरमेंट मध्ये, चांगल्या प्रकाशामध्ये, त्याचप्रमाणे चांगल्या व्यवस्थित ताटांमध्ये सुंदर अशा ठिकाणी सर्व केलं तर साधं पण जेवण ते चांगलं जेवतं. सांगण्याचा उद्देश का, तुमचं नॉलेज कमी असेल पण तुम्ही कसं प्रेझेंट करतात ते खूप. नुसतं नॉलेज असतं ते जर तुम्हाला प्रेझेंट करता आलं नाही तर तुमचे मार्क्स कमी. म्हणून पेपर हा नेहमी सुवाच्य हस्ताक्षरात लिहायचा, खाडाखोड करू नका, ओव्हर रायटिंग करू नका. बऱ्याच मुलांना सवय असते, काय लिहितात, खाडाखोड करतात, पुढे दुसरं लिहितात. त्याच्याने एक्झामिनरच्या माइंडवरती विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळे तुम्हाला नॅचरली त्याच्या हातातून कमी मार्क्स.
तर त्याच्याकडून कसे जास्तीत जास्त मार्क घेणे यासाठी तुम्हाला निश्चितपणे तुमचा पेपर हा व्यवस्थित हे करायचा आहे. त्यानंतर तुम्ही परीक्षेला गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं टार्गेट जे आहे ते मोर दॅन 80 मार्क्स असतात. तुम्ही जर म्हटलं की मला 40चं पासिंग आहे, मला 40 मिळाले, आय एम सॅटिस्फाईड, यू विल बिकम फेल, तुम्ही नापास होईल. टार्गेट नेहमी हायर असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. त्याच्यासाठी पण एक उदाहरण देतो. तुम्हाला जर जंगलात शिकार करायला जायचं तर तुमचं टार्गेट काय असलं पाहिजे की मला त्या ठिकाणी वाघाची शिकार करायची. वाघाची शिकार करण्यासाठी गेला तर तुम्हाला ऍटलीस्ट ससा तरी, तुम्ही ससा मारायला गेले तुम्हाला उंदीर पण नाही, व्हॉट विल हॅपन, यू विल बी फेल, तुम्ही कदाचित नापास पण होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही मॅक्सिमम माय सजेशन दॅट युअर टार्गेट शुड बी व्हेरी मच हायर, दॅट इज अराउंड मोर दॅन 80 अँड दॅट इज नॉट डिफिकल्ट ॲट ऑल. कारण पेपर जर बघितला आहे कम्पेअर टू FY, आय डू ॲग्री की तुम्ही पेंडेमिक मध्ये पेपर लिहिण्यात तुमचं नॉलेज कमी असेल, पण आता हे वेळ आलेली, आता तेच आपण पकडून धरायचंय, आपल्याला फेस करायचे चॅलेंजेस. तर त्या ठिकाणी आपण पण त्या ताकदीनिशी पेपर लिहायला उतरायचंय आणि ते खूप महत्त्वाचं. आणि टाइम मॅनेजमेंट, आता वेळ खूप महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला वेळेचं बंधन पाळणं आवश्यक. 6 प्रश्न तुम्हाला 3 तास सोडवायचे, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला किती अर्धा तास मिळेल. त्या अर्धा तासामध्ये इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्या प्रश्नाला एवढा वेळ लागणार नाही. ट्रू ऑर फॉल्स अँड MCQs विदिन 5 to 10 मिनिट्स, 10 मिनिटात संपून टाकाल, तिथे तुमचा जवळजवळ 20 मिनिटं वाचेल. देन इन दिस केस स्टुडंट्स तुम्ही काय करायचे, प्रत्येक प्रश्नाला जरी अर्धा तास असेल तर त्या अर्धा तासात तुम्हाला 2 प्रश्न सोडवायचे. 2 म्हणजे 7.5. सो एनी हाऊ 1 क्वेश्चन आन्सर यू हॅव टू फिनिश विदिन 10 to 12 मिनिट्स. 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर संपूर्ण भाग आहे. कारण दुसरा प्रश्न घेतल्यानंतर त्याचा विचार करायला वेळ जातो आणि नंतर दुसरा, आणि उरलेला वेळ असेल तर नंतर तुम्ही वाचा, काही कमी असेल त्याच्यात टाका, पण आधी प्रत्येक प्रश्न सोडवणं फार आवश्यक. कारण काय होतं, तुम्ही 100 मार्काचा पेपर 60च मार्काचं सोडवलं, 40 मार्काचं राहून गेलं, तर तिथे तुमचे 40 मार्क गेले आणि 60 पैकी 60 मिळणार नाही. मग काय होईल, म्हणून संपूर्ण पेपर पूर्ण 6 प्रश्न सोडवणं खूप खूप आवश्यक आहे. त्याची प्रॅक्टिस करा, त्याचं प्लॅनिंग करा. शॉर्ट नोट 4 सोडवायचे, तर तिथे जर तुम्हाला अर्धाच तास आहे तर त्या अर्ध्या तासामध्ये जर तुम्हाला 4 शॉर्ट नोट सोडवायचे आहे तर किती वेळ मिळेल एका शॉर्ट नोटला? 7 ते 8 मिनिट, फक्त 7 ते 8 मिनिट. 7 ते 8 मिनिटात एक शॉर्ट नोट झालीच पाहिजे. सोडू द्या, दुसरी घ्या, नंतर लिहा, बट एनी हाऊ यू हॅव टू कम्प्लीट द पेपर, तरच तुमचं त्या ठिकाणी पूर्णपणे पेपर होऊ शकेल, अन्यथा नाही. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट ही खूप महत्वाचं आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत या सांगायला नको, टिवायला आल्यानंतर, पण मला सांगायला लागतात. पेन हा व्यवस्थितच असला पाहिजे, व्यवस्थित चालणारा असला पाहिजे, एकदम फेंट नको. बरेच मुलं बॉल पेन म्हणतात, इतका फेंट असतो की पेपर ते आम्ही काय पेपर आता ऑफलाईन तपासणार नाही, ऑनलाईन तपासणार, स्क्रीनवरती पेपर येणार आणि स्क्रीनवर एकदम फिकट असेल तर ते वाचता पण येत नाही, त्याचा इम्पॅक्ट तुमच्या पेपरवरती होता. पेपर चांगला, पेन चांगला, तुम्हाला ज्याच्याने चांगली प्रॅक्टिस होईल, लिहिता येईल, थोडा डार्क असेल असा घ्या की जेणेकरून तुमचं ठळकपणे हस्ताक्षर, शक्यतो ब्लॅक पेन वापरा, कारण आम्ही पेपर स्कॅन करू आणि ते वाचायला व्यवस्थित जाईल. ब्ल्यू पण चालेल, नो प्रॉब्लेम ॲट ऑल, बट असलेला बरं. सो these are the very small instructions are there that you have to follow. Definitely you will be secured the good marks in the exam. Now after completing my suggestions for you, now I am just opening the session for you. If you have any doubt, any problems, any queries regarding the syllabus, regarding the paper pattern, now we can freely communicate. मला काही शंका असतील तर तुम्ही मला विचारू शकता. Yes, please. कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारा. मनात शंका न ठेवता सरांना प्रश्न विचारा. प्रियंका, तू सरांना प्रश्न विचारले तर परीक्षा केव्हा स्टार्ट होणार आहे ते प्रश्न नाही आहे. प्रश्न आहे आता आपल्या सिलेबसाचं, त्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला अडचण काय आहे ते विचारायचं आहे सरांना. परीक्षा स्टार्ट होईल केव्हा होईल ते होईल, विद्यापीठ जेव्हा डिक्लेअर करेल तेव्हा. तर तुमचं म्हणणं बरोबर आहे. प्रियांकाचं, मुलांच्या आमच्याकडे तोच प्रॉब्लेम आहे. विद्यार्थ्यांच्या मनात फार मोठी शंका आहे की परीक्षा कधी होणार, कारण पेपरला आलेलं आहे, पण जोपर्यंत विद्यापीठाच्या सर्क्युलरवरती ऑथेंटिक काही येत नाही तोपर्यंत आपण पण काही सांगू शकत नाही. तर तुम्हाला एकच निवेदन असेल विद्यार्थ्यांना की तुम्ही 10 तारीखच पकडून चला,
झाला तर तुमचा फायदाच आहे, नाहीतर मग पुन्हा तुम्हाला अजून वेळ मिळेल परीक्षेला, पण एवढंच सांगू शकतो. एस विद्यार्थी मित्रांनो, काही शंका असतील तर विचारा. तुम्ही पाहिजे तर हात रेस करा, सर तुम्हाला अनम्यूट करतील. एस देवेंद्र, काही विचारायचं आहे? निकेश, अभिषेक, आकाश मोरे आहेत. सर आकाश मोरेला आणा. They can unmute themselves. Okay, okay. So there is no need to unmute. Okay, Yes, sir. no problem. If you मुलांना काही प्रश्न असतील तर विचारा, अनम्यूट करून तुम्ही. राठोड सर, मला वाटत नाही मुलांचे प्रश्न आहेत. ठीक आहे मग. होय. आभार मानतो सरांचं. आपल्या या सुंदरराव मोरे कला वाणिज्य वरिष्ठ महाविद्यालय पोलादपूर कोकण विभागीय ऑनलाईन मार्गदर्शन व्याख्यान मालिकेत आता जे मार्गदर्शन केले आपल्या या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अतिशय सुटसुटीत आणि समजेल अशा भाषेत, म्हणजे इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. डॉक्टर शिवाजी पवार सर हे जे आहेत, आमच्या शब्दाला मान देऊन आपल्या या विद्यार्थ्यांना जे बहुमोल मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर दीपक रावेरकर सर, उपप्राचार्य बलखंडे सर आणि हे जे सगळं नियोजन करणारे आपले बरकुले सर आणि भोसले सर यांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं, आणि या ऑनलाईन मालिकेमध्ये या जे काही व्याख्यान मालिका आहे या व्याख्यान मालिकेमध्ये माझे जे सहकारी आहेत, विविध महाविद्यालयाचे प्राध्यापक जॉईन झालेले आहेत, त्यांचंही मनापासून मी त्यांचं आभार मानतो. आणि परत एकदा या डॉक्टर शिवाजी पवार सरांचं मी मनापासून आणि विद्यार्थ्यांच्या तर्फे सुद्धा त्यांचं मी आभार मानतो. आणि सर डिक्लेअर करू का? हो सर, काही शंका नसतील तर नको. काही विद्यार्थ्यांच्या शंका नसेल तर मी डिक्लेअर करतो. बरकुले सर. हा सर, चालेल. आता सायन्स विभागाचा आहे. कॉमर्सच्या मुलांनी सोडलं तरी चालतंय मीटिंग. ओके ओके, काही हरकत नाही. थँक्यू सर. थँक्यू सर. पवार सर, थँक्यू. ओके, थँक्यू सर. थँक्यू. ओके सर, थँक्यू. ओके. बरकुले सर, थँक्यू.